चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा। तर गोकुळाष्टमी स्पेशल आज आपण एक तमिळ रेसिपी करतोय। तर त्या रेसिपीचं नाव आहे उप्पू शिरे। नाव थोडं वेगळं वाटलं ना? तर ही रेसिपी गोकुळाष्टमीला श्रीकृष्णाला प्रसाद म्हणून बनवली जाते। ही रेसिपी तुम्ही अगदी स्नॅक्स म्हणून खाऊ शकता। खूप वेगळी आहे। मग कशी बनवतात त्याचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया। 1 कप मी ते तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे। हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे। त्या अगोदर बाकीचं साहित्य काय काय भाजायचं ते बघूया। इथे अर्धा कप मी उडदाची डाळ घेतलेली आहे। ही डाळ आपल्याला खरपूस अगदी गोल्डन ब्राउन कलर पण भाजून घ्यायचे। आपल्याला डाळ एवढी लागणार नाहीये, पण मिक्सरला थोडंसं 1 चमचा वगैरे घेतलं तर वाटता नाही येणार। आपल्याला 1 टेबलस्पून फक्त ह्या उडदाच्या डाळीची पावडर हवी आहे। आता भाजून घ्यायचं। पूर्णपणे कलर त्याचा चेंज झालेला आहे। आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं। आणि 3 चमचे इथे सुकं खोबरं मी किसून घेतलेले आहे। हे सुद्धा आपण लाईटली भाजून घ्यायचं। कोणताही पदार्थ बनवल्यानंतर जर खोबरं वापरणार असेल तर थोडंसं असं भाजून घ्यायचं, नाहीतर मग कुबट वास येतो, पदार्थ लवकर खराब होतो। आता खोबरं सुद्धा थंड होऊ द्यायचं। आणि आता आपण तांदळाचं पीठ सुद्धा भाजून घ्यायचं आहे। मीडियम गॅस करायचा आणि हे पीठ कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल। पूर्ण आपल्याला कलर वगैरे चेंज करायचा नाही। भाजून घेतल्यामुळे हा पदार्थ आहे खूप छान आणि टेस्टी लागतो आणि वेगळा आहे थोडासा। बनवून तर नक्की बघा तुम्ही। लहान मुलं तर खूप आवडीने खातात। आता हे पीठ भाजून झालं की आपण आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं। भाजलेली उडदाची डाळ आता पूर्णपणे थंड झालेली आहे। आता मिक्सरला याची पावडर तयार करून घेऊया। हे वाटेपर्यंत आपलं तांदळाचं पीठ सुद्धा थंड होते। हे वाटून घेतल्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये घेऊन चाळून घ्यायचं आहे। मी तांदळाचं पीठ सुद्धा चाळून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे। कधी कधी वाटताना खर वगैरे राहू शकते, म्हणून चाळून घ्यायचं। आता हे पूर्णपणे चाळून झाले, आपण साईडला ठेवूया आणि आता पीठ मळून घेऊया। त्यासाठी मी तांदळाचं पीठ एका ताटात घेतले आणि 1 टेबलस्पून मी फक्त उडदाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे। बाकीचं तुम्ही वापरू शकता, एवढंच घेतलेलं आहे। एका कपासाठी एवढं इनफ आहे। आणि 2 चमचे मी ते पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा जिरे घेतलेत आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे। तो आपल्याला क्रश करून टाकायचा आहे। चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे सर्व आता मिक्स करून झालेलं आहे। आणि 1 टेबलस्पून मी ते बटर घेतलेलं आहे। बटर टाकायच्या अगोदर जर फ्रीजमध्ये असेल तर तुम्ही अर्धा तास बाहेर रूम टेम्परेचरवर ठेवा, म्हणजे बटर व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करता येईल, नाही तर म्हणजे जास्त ड्राय नाही होणार। जसं आपण मोहन वगैरे टाकतो एखाद्या पिठामध्ये, ते सगळं पिठाला मिक्स व्हायला पाहिजे। तर हे रूम टेम्परेचरवर जर बटर असेल तर व्यवस्थित मिक्स करता येईल। हे सगळं बटर प्रत्येक पिठाला व्यवस्थित असं लागलं पाहिजे। सर्व मिक्स करून झालेलं आहे। आता यामध्ये जे सुकं खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे थोडंसं चुरून टाकायचं। तुम्ही डायरेक्ट तसंही किसून टाकू शकता, पण हा जर पदार्थ जास्त दिवस राहिला तर खोबऱ्यामुळे कुबट वास येऊ शकतो, म्हणून भाजून टाकलं तर छान होईल। आणि चिमूटभर हिंग घेतलेलं आहे। आता हे सर्व मिश्रण परत एकदा मिक्स करून घ्यायचं सगळ्या पिठामध्ये। हे सर्व आता मिक्स करून झालेलं आहे। आता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। एकसाथ पाणी घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं। मळत मळत बघायचं, आपल्याला पाणी लागत असेल तरच पाणी घ्यायचं। आणि हा वेगळा पदार्थ आहे। तमिळ साईडला गोकुळाष्टमीला प्रसाद म्हणून श्रीकृष्णाला हा नैवेद्य बनवला जातो आणि क्रिस्पी आहे, खायला सुद्धा खूप छान आहे। तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा। पिठाचा गोळा चांगला मळून घ्यायचा, कारण हे तांदळाचं पीठ आहे। चांगलं जर मळलं नाही तर पिठाचे गोळे आहेत तर त्याला तडे जाऊ शकतात। पीठ आता मळून झालेलं आहे। पीठ चांगलं मळलं की नाही बघायचं, एखादा गोळा करून बघायचा। जर त्याला तडे गेले तर समजायचं पीठ अजून मळण्याची गरज आहे। जर गोळा तडा नाही गेला तर मग समजायचं पिठाचा गोळा छान असा मळून झालेला आहे। आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे, तडा जात नाही, म्हणजे पीठ छान झालेलं आहे। आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया। त्यासाठी हाताला मी तेल लावलेलं आहे आणि छोटे छोटे गोळे जसे आपण गुलाबजाम वगैरे कसे करतो छोटे छोटे, तशा पद्धतीने बनवून घ्यायचे। दिसायला अगदी लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल एवढा छान पदार्थ आहे हा।
हे बघा अशा पद्धतीने. पण हे बनवलेले गोळे एखाद्या कपड्यावर, कॉटनचा कोणताही कपडा घ्या, त्याच्यावरती हे गोळे आपल्याला बनवून ठेवायचे आहेत. ताटामध्ये वगैरे ठेवायचे नाहीत. अजून एक गोळा तुम्हाला मी बनवून दाखवते. गोळे व्यवस्थित करायचे. दुसरा सुद्धा आता गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व गोळे तयार करून घेऊया. एकमेकाला चिपकणार नाही याची दक्षता घ्यायची. थोडेसे लांब लांब ठेवायचे. सर्व गोळे आपले तयार करून झालेले आहेत. आता 10 मिनिट आपण याला सुकू द्यायचे. 10 मिनिटानंतर आपण हे गोळे बघायचे थोडेसे ड्राय झालेले आहेत. आपण आता फ्राय करायला घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळलेलं होतं, त्यामुळे जास्त ओलसर राहिलेले नाही आहेत आणि तडे सुद्धा गेलेले नाही आहेत. गोळे जरी व्यवस्थित नाही केले तर तेलामध्ये सुद्धा याचा तडा जाऊ शकतो, किंवा आपण जेव्हा गोळे तयार करतो तेव्हा सुद्धा तडे जातात. आपण 2 प्लेटमध्ये काढून घेऊया आणि डायरेक्ट आता फ्राय करून घेऊया. गॅसवरती मी ऑलरेडी तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का ते बघूया. तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे सर्व गोळे आपण टाकून तळून घेऊया. 2 बॅचमध्ये आपण तळणार आहे, कारण एका बॅचमध्ये एवढे सर्व गोळे होणार नाहीत. हळुवारपणे सोडायचं. तेल अंगावर उडणार नाही याची दक्षता घ्यायची. आणि हे गोळे आहेत आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर पण आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात. जर घाई केली तुम्ही तळण्याची, मीडियम गॅस ठेवायचा आणि खरपूस तळायचे. आतमधून मग कच्चे राहतील, म्हणून व्यवस्थित असे तळायचे. म्हणून मीडियम गॅस ठेवा, हाय गॅसवरती ठेवू नका. ॲक्च्युली हा जो पदार्थ आहे तो हा खोबरेल तेलामध्ये तळला जातो. पण सगळे काय खोबरेल तेल खातात असं नाही. जे घरच्या वापरातलं जे खाद्यतेल जे तुम्ही खात असाल ते त्याच्यामध्ये फ्राय केलं तरी चालते. आता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आपण आता काढून घेऊया. तेलामध्ये तुम्ही जास्त डार्क करत बसलात ना, कारण बाहेर काढल्यानंतर थंड होई पण त्याचा कलर अजून डार्क होतो. बघा किती सुंदर वाटतात. असं वाटतं की छोटी छोटी कचोरी आहे. थंड झाले तर इतकं कुरकुरीत आणि छान लागतं. जी चकली कशी तुम्ही खाता तशा पद्धतीची टेस्ट आहे. टिश्यू पेपरवरती काढायचं, म्हणजे ह्याला तेल राहणार नाही. जसं दिवाळीच्या पदार्थांना तेल वगैरे राहतं तसं ह्या पदार्थाला अजिबात तेल राहत नाही. आणि अशाच पद्धतीने उरलेले सुद्धा बाकीचे आपण फ्राय करून घेऊया. हळुवारपणे सोडायचे. मी घरी बनवले, माझ्या घरी सगळ्यांना आवडली. इतकी सुंदर रेसिपी लागते. लहान मुलं तर इतकी आवडीने खातील, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि थोडासा वेगळा पदार्थ आहे, तर ट्राय करून खायला काही हरकत नाही. आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आपले उप्पू सीड आता तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि चॅनलला माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे, त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. आपण असंच पुन्हा भेटूया अशाच एखाद्या आगळ्या वेगळ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत गुड बाय.